कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज खाली आमच्या भावईदेवीच्या मंदिरात कार्यक्रम असता, तर म्हणून तयारी बियारी करून चाललो आहे. इलाच घे हां. तर चला, पूनम पण रेडी होऊन इला आणि वर्षा येता मागून. हां येता पाठसून येता. तर चला जाऊया. चल काय राबतं काय? अरे हाफ पॅन्ट घालून कसे आधी मका सांग काय दिसता काय ते का सांगणार शे घालवलंस कसं दिसतं ब मामींदिरा म्हणून माहिती आहे तुका सांगणार. चला या पाटी बिटी घेऊन काय चालला? पाटी घेऊन कुठे चाललीस? चल चल तू आता मग मारूया फोटो. हे चल मी बसते बाबा पुढे. लागलो बसा बसा लवकर बसा गो. चला मॅडम उतरा, तुमच्यासाठी गाडी बिडी बोलावला. हाय जरा काळा दिसतस, पावडर वाज तापून येऊ काही होती तोंड. ताप कोणाचा काय राहुला? हे चल उठ जागी. मी आधी देवळात जाते आधी. तर चला मित्रांनो, आधी आपण गांगेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग खाली भावईच्या मंदिरात जाऊया. चला तर मित्रांनो, दर्शन झाला आणि आता खालच्या भावईच्या मंदिरात चालला, भावई देवीच्या. तर हे जे देव इथे देव होते, जे खामकाट्या होते, ते देव आज खालच्या देवळात वस्ती काल संध्याकाळी गेलेत आणि आज तिथे वस्ती म्हणजे 2 रात्री आणि मग उद्या मग वरच्या देवळात येणार आपल्या गांगेश्वराच्या. तर चला दर्शन घेऊया. मॅचिंग कलर साधारण सेम आहेत तुमचे. चला मग ताई, पूनम ताई चला. गरम होता आकाटला तुम्ही गेलास? आम्ही जाणारच होता. मग जायचं ना, आम्ही आलो असतो पाठवून. अगं पण आम्ही आलो असतो पाठवून. अगं गर्दी बघा काय आहे ती. गर्दी आहे ती बाई, पिशवी 10-20 ओटी किती कोणाचे. हा तर मित्रांनो, माहेर वसनी सगळे आज ओटी भरूक येतात होय ना. होय म्हणून पूनम पण चालला. पुष्पा घराकडे ठेवला. नाही तुझी ती काय माझी पॉलिसी हा. माझी ते पॉलिसी नाही तुझी पॉलिसी हा. तू काय सांगलं? काय सांगलं? पुष्पान सान्यान तू जाते, भावजी इलेत ना, मग पुष्पान सान्यान मी नंतर दुपारी जातो. हां हां
बायांची वारी काढलेली आहेत बाहेर, म्हणजे देवी आहेत, आणि त्याच्यानंतर सापड खेळली जातात, ती तुम्ही बघणारच आहात. तर चला बघूया.
महेश वसंत राणे रेकॉर्डिंग नाळ ठेवला मान्य करून घे बटन करण्यात बाय माझ्याशी राजी विकास संभाजी राणे रेकॉर्डिंग नाळ ठेवला मान्य करून घे बटन करण्यात बाय माझ्याशी राजी सुनील भिवाजी राणे रेकॉर्डिंग नाळ ठेवला मान्य करून घे बटन करण्यात बाय माझ्याशी राजी पूर्णपणे जो काही न्याय पाहिजे ते काही आज बाबा खात्री नमोज करू तू आज येवा तर चला मित्रांनो, कार्यक्रम आजचा झालेलो आणि आता चाललो आम्ही घरी. व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कळवा कमेंट करून आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आजचा कार्यक्रम व्यवस्थित झालेलो. पहिला भजन, नंतर बायांची वारी आणि त्याच्यानंतर मग सापड खेळली जाता, ती तर बघितलं असेल. आणि उद्या देवळात येणार, म्हणजे या मंदिरात गांगेश्वराच्या, त्या सांगूक विसरलेले मगाशी. तर चला, आजचा कार्यक्रम कसं वाटलं तो नक्की सांगा कमेंट करून. काय रे काय काय कमेंटमध्ये घ्या. आणि काय नाही की घे ह्या तात्यांमुळे लाईक आणि सबस्क्राईब जास्त भेटणार. हे मेन आहेत आपल्या चॅनलची माणूस. काय म्हणा, तुम्ही यांना बघितलं असेल आज पूर्ण व्हिडिओ मध्ये तुम्हाला हे दिसले चला जाऊया आता घरी आपण. चला तर मित्रांनो, हे चॅनलला लाईक करा, शेअर सबस्क्राईब करा. हा, आणि आमच्या तात्यांना तातो येऊ तातो येऊ कडे तातो आहे रवलो ते का. तर चला पटापट कोणाक व्हिडिओ लवकर होय होय लवकर लवकर, हे बघ लवकर टाकू सांगतो तरी. तर चला, बाय बाय. चला तर मित्रांनो, बाय बाय. इथेच थांबूया. काय गडबडीत व्हिडिओ झालेला, त्यामुळे जरा सांभाळून घ्या.